Good morning. In the second video lecture on the chapter Electric Current Through the Conductors. In the first lecture, we have learned the introductory part from the chapter. First of all, we came across what is mean by an electric current in the yesterday's lecture. So, electric current is nothing but the rate of flow of charge through the given cross-sectional area of the conductor. Means charge upon time. This ratio is nothing but the electric current. Then we have assumed the two types of the electric currents, I average, average electric current, and I instantaneous. Okay. And we have solved one example based on this. Okay. So here is our electric current's formula. Yes, the unit of electric current is ampere. Okay. And 1 ampere, it is equal to 1 coulomb upon 1 second. Means, when 1 coulomb of charge flows through the conductor for a 1 second, then the current constitutes is nothing but the 1 ampere. जर एका cross-section मधून एखाद्या कंडक्टरचा 1 coulomb इतका charge flow होत असेल 1 second इतक्या time साथी, तर जो current constitute होतो, तो किती आहे 1 ampere, okay? कोणी तुम्हाला विचारणार नाही the definition of 1 ampere, पण जर विचारलीस, तर 1 ampere is equal to 1 coulomb upon 1 second, okay? Ampere हे current चा larger unit आहे, smaller unit सुद्धा मी काल तुम्हाला सांगितले, milliampere, then microampere, nanoampere, etc. Examinations madhe ya format madhe current dile jatat ani tumhala tyacha conversion ampere madhe karava lagto. So he conversion factor sudha important ahe. So kal apan electric current baddal study kelela ahe and electric current is nothing but the scalar quantity. Okay, direction ji ahe electric current chi hi mi tumhala kal sangitli. Direction of electric current is always opposite to the direction of flow of the electron. ज्या डायरेक्शन मध्ये इलेक्ट्रॉन फ्लो करतात त्याच्या एक्झॅक्टली अपोजिट साइडला इलेक्ट्रिक करंटच्या मोशनची इलेक्ट्रिक करंटच्या फ्लोची डायरेक्शन असते. ओके, नंतर आपण काल एक ड्रिफ्ट वेलोसिटी किंवा ड्रिफ्ट स्पीड हे एक छोटासा आर्टिकल किंवा डेफिनेशन पाहिलेला आहे. ड्रिफ्ट स्पीड और ड्रिफ्ट वेलोसिटी इज रिप्रेझेंटेड बाय अ सिंबल VD, मींस ड्रिफ्ट वेलोसिटी. इट्स अ डेफिनेशन इंपॉर्टेंट आहे, काल आपण लिहून दिलेली होती. सो ड्रिफ्ट वेलोसिटी मींस the small constant velocity with which the electron moves inside the conductor against the direction of the external applied electric field. Okay, ani kal apan tyasathicha ek diagram sudha pahilela hota. Ata aaj je article apan pahnar ahot te khup important ahe. Entrance madhe je aaj apan formulas pahnar ahot tyachyavar se numerical se vicharle jatat ani tumcha theory examination madhe sudha. Okay, सो आजच्या लेक्चरला सुरुवात करूया आणि जे काल आपण डायग्राम काढलेलं होतं त्याच डायग्राम पासून आजचं लेक्चर आपण स्टार्ट करणार आहोत. ओके, सो दिस इज नथिंग बट अ मेटल वायर, कंडक्टर और रेजिस्टर. ओके, फॉर एग्जांपल कंसीडर दिस इज अ कॉपर वायर. ओके, द लेंथ ऑफ द वायर इज कॅपिटल एल, एरिया ऑफ क्रॉस सेक्शन ऑफ द वायर इज ए. आणि मी एरिया ऑफ क्रॉस सेक्शन कसा काढणार, एरिया ऑफ क्रॉस सेक्शन इज इक्वल टू पाय आर स्क्वेअर, वेअर आर इज नथिंग बट द रेडियस ऑफ द वायर. मी थोडीशी ब्रॉड काढलेली आहे कारण आपण इथे तुम्हाला दिसावं म्हणून, अदरवाईज आपली जी युजुअल वायर असते ना कनेक्टिंग वायर, ती वायर आहे. ठीक आहे, हुज क्रॉस सेक्शन एरिया इज व्हेरी स्मॉल, 0.025 सेंटीमीटर इतका स्मॉल रेडियस त्या वायरचं असतात. आता आपण आपल्या सेक ऑफ कन्व्हिनियन्स साठी एवढी मोठी डायग्राम ड्रॉ केलेली आहे. ओके, सो दिस इज नथिंग बट द एरिया ऑफ क्रॉस सेक्शन ऑफ दिस गिव्हन मेटल वायर अँड एल इज द लेंथ ऑफ द गिव्हन वायर. ओके, नाव. ओके, द डायरेक्शन ऑफ द इलेक्ट्रिक फील्ड.
फील्ड, इलेक्ट्रिक फील्ड इज अप्लाइड इन दिस डिरेक्शन. मी हे काल सगळं एक्सप्लेन केलेलं आहे. ड्रिफ्ट वेलॉसिटी, इलेक्ट्रॉन्स हे कोणत्या डिरेक्शन मध्ये ड्रिफ्ट होतात, तर अपोजिट टू द डायरेक्शन ऑफ द इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी. आणि प्रत्येक जो इलेक्ट्रॉन आहे तो किती वेलॉसिटीनं मूव्ह करतोय, आता कॉन्स्टंट वेलॉसिटी व्ही डी मीन्स विथ द ड्रिफ्ट वेलॉसिटी अगेन्स्ट द डायरेक्शन ऑफ द इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी. आणि जर इलेक्ट्रॉन या बाजूला मूव्ह करत असतील तर इलेक्ट्रिक करंटची डिरेक्शन कशी असणार आहे, ही अशी असणार आहे. ओके, सो काल मी हे सगळं तुम्हाला एक्सप्लेन केलेलं होतं. ई मीन्स इलेक्ट्रिक फील्ड, व्ही डी ड्रिफ्ट वेलॉसिटी, अँड आय इज नथिंग बट द इलेक्ट्रिक करंट. ओके, अँड दीज आर द डायरेक्शन्स ऑफ दीज ऑल दीज क्वांटिटीज. हिअर एल इज द लेंथ ऑफ द कंडक्टर ऑर मेटल वायर अँड ए इज द एरिया ऑफ क्रॉस सेक्शन. ओके, नाव मी इथे एक अजून छोटस टर्म डिफाईन करते आणि त्याला मी सिम्बॉल यूज करते एन. ओके, सो वॉट इज दिस एन, स्मॉल एन? दिस एन इज नथिंग बट द टोटल नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स, टोटल नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स पर युनिट व्हॉल्यूम. ओके, याच्या युनिट व्हॉल्यूम मधून जेवढे इलेक्ट्रॉन्स, टोटल नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स जात आहे, ओके, तो रेशो म्हणजे हा स्मॉल एन आहे. ओके, सो मी हा रेशो असाही लिहू शकते, स्मॉल एन इज इक्वल टू नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स, टोटल नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स आर एन डिवाइडेड बाय व्ही. ओके, सो व्ही स्टँड फॉर व्हॉल्यूम, एन मीन्स टोटल नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स आणि स्मॉल एन म्हणजे काय आहे, टोटल नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स पर युनिट व्हॉल्यूम. एका युनिट व्हॉल्यूम मध्ये एवढे एन. तर आता याच्यावरून आपण असं लिहू शकतो, टोटल नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स आर इक्वल टू एन इंटू व्ही. केअरफुली डिस्टिंग्विश बिटवीन दीज टू सिम्बॉल्स, स्मॉल एन एन कॅपिटल एन. स्मॉल एन मीन्स नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स पर युनिट व्हॉल्यूम अँड दिस कॅपिटल एन स्टँड फॉर टोटल नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स. ओके, सो एन इज इक्वल टू एन इन टू व्ही. आता आपल्याला माहिती आहे व्हॉल्यूम म्हणजे काय असतं, लेंथ इंटू ब्रेथ इंटू हाईट. ओके, मग या व्हॉल्यूमला आपण हे असं लिहू शकतो का, ए इंटू एल, हियर वी टूक कॅपिटल एल. ओके, मीन्स या वायरचा एरिया ऑफ क्रॉस सेक्शन मल्टीप्लाइड बाय द लेंथ ऑफ द वायर मीन्स द व्हॉल्यूम ऑफ द वायर. का, कारण एल किंवा एरिया, एरिया म्हणजेच काय असतं, एल इंटू एल, मीन्स हे असं झालं एल इंटू एल इंटू एल, एल क्यू. सो दिस व्हॉल्यूम कॅन बी रिटन ॲज एरिया ऑफ क्रॉस सेक्शन इंटू लेंथ. हा एक फेमस फॉर्म्युला आहे व्हॉल्यूमसाठीचा. ओके, जर एरिया ऑफ क्रॉस सेक्शन दिला असेल आणि लेंथ माहिती असेल तर आपण व्हॉल्यूम कसं लिहू शकतो, ए इंटू एल, बिकॉज एल इंटू एल मीन्स ए, एरिया ऑफ क्रॉस सेक्शन. ओके, सो आता मी इथे असं लिहू शकते, या ठिकाणी व्हॉल्यूमच्या ठिकाणी ए इंटू एल, राईट? सो कॅपिटल एन इज इक्वल टू स्मॉल एन इंटू ए इंटू एल, टोटल नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इज आर इक्वल टू. ओके, आता टोटल चार्ज किती असेल ते बघा, हे झाले नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स. ओके, या कंप्लीट व्हॉल्यूम मध्ये जेवढे नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स आहेत ते किती आहेत, एन आहे. ओके, नाउ द टोटल चार्ज इन दिस लेंथ एल. ओके, हे नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स झाले या टोटल व्हॉल्यूम मधले. आता या टोटल लेंथ मध्ये किती चार्ज असणार आहे, द मॅग्निट्यूड ऑफ अ चार्ज. ओके, सो आपल्याला हे वाला रिलेशन झालेला आहे, क्यू इज इक्वल टू प्लस ऑर मायनस एन ई. जेव्हा आपण इलेक्ट्रोस्टॅटिक स्टडी केलेलं होतं तेव्हा हे रिलेशन आपण पाहिलेलं होतं, याच्यावरचे न्यूमेरिकल सुद्धा आपण घेतलेले होते. प्लस ऑर मायनस लिहा ऑर लिहू नका, डझंट मॅटर. सो टोटल चार्ज, व्हॉट इज मीन बाय दिस क्यू, क्यू इज नथिंग बट द टोटल चार्ज. ओके, इट इज इक्वल टू टोटल नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स अँड व्हॉट इज दिस ई, ई मीन्स द चार्ज ऑन अ सिंगल इलेक्ट्रॉन, राईट? इलेक्ट्रोस्टॅटिकमध्ये मे बी फर्स्ट लेक्चरमध्ये आपण हे रिलेशन बघितलेलं आहे आणि याच्यावरचं एक न्यूमेरिकल सुद्धा आपण सॉल्व्ह केलेलं होतं. आर्टिकलचं नाव होतं प्रॉपर्टीज ऑफ द चार्जेस आणि एक प्रॉपर्टी होती क्वांटायझेशन ऑफ अ चार्ज. सो क्वांटायझेशन ऑफ चार्ज मीन्स दिस, चार्ज ऑलवेज एक्झिस्ट इन अ डिस्क्रीट फॉर्म. ओके, मीन्स असं, सो क्यू इज इक्वल टू एन इन टू ई. ओके, आता हा फॉर्म्युला मी इथे यूज करू शकते,
आणि कॅपिटल एन च्या ऐवजी टोटल नंबर ऑफ इलेक्ट्रॉन च्या ऐवजी ही व्हॅल्यू मेन्शन करू शकते. सो टोटल चार्ज थ्रू दिस लेंथ क्यू इट इज इक्वल टू एन ए एल ई. ओके स्मॉल एन ए एल ई वेअर ई इज द चार्ज ऑन अ सिंगल इलेक्ट्रॉन. ओके एल लेंथ ऑफ द वायर ए एरिया ऑफ क्रॉस सेक्शन ऑफ द वायर अँड स्मॉल एन मीन्स नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स नाही येत हे नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स पर युनिट व्हॉल्यूम आहे. हे केअरफुली बघायचं एक्झाम्पलमध्ये. टोटल नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स दिलेले आहेत की नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स पर युनिट व्हॉल्यूम मेन्शन केलेलं आहे हे व्यवस्थित केअरफुली बघून घ्यायचं. ओके सो स्मॉल एन इज इक्वल टू कॅपिटल एन अपॉन व्ही. ओके याला कधी कधी बोललं जातं इलेक्ट्रॉन डेन्सिटी. हा जो स्मॉल एन आहे याला बोललं जातं इलेक्ट्रॉन डेन्सिटी. इलेक्ट्रॉन डेन्सिटी मीन्स नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स पर युनिट व्हॉल्यूम. नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स पर युनिट व्हॉल्यूम देअरफोर इलेक्ट्रॉन डेन्सिटी. व्हॉट इलेक्ट्रॉन डेन्सिटी. जसा रो आहे ओके रो हा काय असतो आपला डेन्सिटी बरोबर आहे. ओके मग त्या ठिकाणी आपण मास डेन्सिटी घेतो मास अपॉन व्हॉल्यूम. मास डेन्सिटी मास अपॉन व्हॉल्यूम मीन्स रो राईट मास अपॉन व्हॉल्यूम. सो रो मास डेन्सिटी इन द सेम सेन्स इलेक्ट्रॉन डेन्सिटी नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स पर युनिट व्हॉल्यूम. सो याला बोललं जातं इलेक्ट्रॉन डेन्सिटी. सो हा सुद्धा वर्ड इम्पॉर्टंट आहे. आता बघा इलेक्ट्रॉन डेन्सिटी आणि करंट डेन्सिटी ह्या दोन वेगवेगळे सिम्बॉल्स आहेत. याच चॅप्टरमध्ये दोन्ही येणार आहेत. एक आहे इलेक्ट्रॉन डेन्सिटी. इलेक्ट्रॉन डेन्सिटी मीन्स दिस. ओके आणि एक अजून एक सिम्बॉल तुम्हाला याच चॅप्टरमध्ये येईल तो म्हणजे करंट डेन्सिटी. करंट डेन्सिटी पुढे येईल तो याच आर्टिकलमध्ये मे बी येईल करंट डेन्सिटी. सो या दोघांच्या मध्ये कन्फ्यूज करायचं नाही. ओके सो दिस इज द टोटल चार्ज. आता या डिरेक्शन मी पुसते. सो टोटल चार्ज आपल्याला किती मिळालेला आहे थ्रू दिस लेंथ टोटल चार्ज इट इज इक्वल टू एन ए एल ई. कॉल दिस एज इक्वेशन नंबर वन. ओके आता जर माझ्याकडे व्हेलॉसिटी मी अज्युम केली तर आपण व्हेलॉसिटीला काय लिहितो व्हेलॉसिटी इज इक्वल टू डिस्टन्स अपॉन टाइम. राईट डिस्टन्स अपॉन टाइम. सो डिस्टन्स और टाइम इज इक्वल टू टाइम इज इक्वल टू डिस्टन्स अपॉन व्हेलॉसिटी. ओके सो इथे किती डिस्टन्स ट्रॅव्हल होणार आहे द लेंथ ऑफ द कंडक्टर. सो मी लिहू शकते टाइम टी इज इक्वल टू लेंथ ऑफ द कंडक्टर. डिस्टन्स मीन्स द लेंथ ऑफ द कंडक्टर. आणि किती व्हेलॉसिटीनं मूव्ह करणार आहेत हे तर ड्रिफ्ट व्हेलॉसिटीनं. सो माझा फॉर्म्युला काय तयार झाला टाइम इज इक्वल टू लेंथ एल अपॉन व्ही डी. हेच इक्वेशन आपण यूज केलेलं आहे फक्त आपण सिम्बॉल थोडेसे मॉडिफाय केलेले आहेत. इन्स्टेड ऑफ व्ही ओके हियर आय रोट व्ही डी ड्रिफ्ट व्हेलॉसिटी अँड लेंथ मीन्स नथिंग इज नथिंग बट द डिस्टन्स. ओके सो टाइम इज इक्वल टू एल अपॉन व्ही डी. ओके सो मला क्यू मिळाला दिस इज टाइम. आणि आता आपल्याला इलेक्ट्रिक करंटचा फॉर्म्युला काय माहिती आहे इलेक्ट्रिक करंट इज इक्वल टू क्यू बाय टी. राईट सो आता मी चार्जची व्हॅल्यू इथे सबस्टिट्यूट करते आणि मी टाइमची व्हॅल्यू इथे सबस्टिट्यूट करते आणि मला जो रेशो मिळेल ते आपलं रिलेशन असणार आहे. ओके सो आय इज इक्वल टू क्यूची आपली व्हॅल्यू किती आलेली आहे एन ए एल ई अपॉन टी किती आलेला आहे आपण किती काढलेला आहे एल अपॉन व्ही डी. ओके आता हे क्रॉस मल्टीप्लाय होईल वरती जाईल उलटून गुणिले होईल हे. सो एन ए एल ई इन टू व्ही डी बाय एल. सो एल आणि एल कॅन्सल होतील आणि आपल्याला फॉर्म्युला मिळेल आय इज इक्वल टू एन ए ई व्ही डी. करंट आय इज इक्वल टू एन ए ई व्ही डी. एन मीन्स इलेक्ट्रॉन डेन्सिटी नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स पर युनिट व्हॉल्यूम. ए इज द एरिया ऑफ क्रॉस सेक्शन. ई इज द चार्ज ऑन इलेक्ट्रॉन अँड व्ही डी इज नथिंग बट द ड्रिफ्ट
velocity. So this is the relation between electric current and the drift velocity or the drift speed. So exam madhe 2 kiwa 3 marks sathi derivation yeu shakta. Derive the relation between electric current and the drift velocity. So simple steps ahet. Tumhala adhi electric current kadhayacha ahe. Charge kadhayacha ahe. Mag time kadhayacha ahe. Ani just electric current cha formula use karayacha ahe. Okay? Ani mi ha ja steps ahet ta explain kelelya ahet already. Okay? So हे झालं इलेक्ट्रिक करंट आणि ड्रिफ्ट वेलोसिटी मधलं रिलेशन. ओके, आता हाच फॉर्म्युला ड्रिफ्ट वेलोसिटी साठी कसा अरेंज होईल बघा. नाउ ड्रिफ्ट वेलोसिटी वीडी इट इज इक्वल टू आय अपॉन एन ए ई, राइट. ड्रिफ्ट वेलोसिटी कीप टू द वन साइड ऑफ द इक्वेशन एंड रेस्ट ऑफ द टर्म्स आर टू द अनदर साइड ऑफ द अनदर साइड ऑफ एन इक्वेशन. सो आय अपॉन एन ए ई. ओके, सो आय अपॉन एन ए ई. आता याच्यामध्ये ही जी टर्म आहे आय अपॉन ए, याला बोललं जातं करंट डेन्सिटी. ही सुद्धा एक खूप फेमस टर्म आहे, एंट्रन्स मध्ये सुद्धा फेमस आहे, करंट डेन्सिटी. सो करंट डेन्सिटी मीन्स व्हॉट? करंट अपॉन एरिया ऑफ क्रॉस सेक्शन. डेन्सिटी म्हटल्यानंतर इथे व्हॉल्यूमच यायला पाहिजे असं काही नाही. सो करंट अपॉन एरिया ऑफ क्रॉस सेक्शन इज नथिंग बट द करंट डेन्सिटी. ओके, हे खूप महत्वाचं आहे. ह्याच्यावर कधी कधी एमसीक्यू ला सुद्धा थिअरीमध्ये एखाद्या मार्क्सचं न्यूमेरिकल विचारलं जातं. दिस इज जे, इंग्लिश लेटर जे, विच इज यूज टू रिप्रेझेंट द करंट डेन्सिटी. सो करंट डेन्सिटी जे इट इज इक्वल टू इलेक्ट्रिक करंट अपॉन एरिया ऑफ क्रॉस सेक्शन. सो हा फॉर्म्युला मी कसा लिहू शकते, इथे जो आहे तो फॉर्म्युला आपण लिहू शकतो व्हीडी इट इज इक्वल टू जे अपॉन एन ई. रिलेशन बिटवीन करंट डेन्सिटी अँड द ड्रिफ्ट वेलोसिटी. रिलेशन बिटवीन करंट डेन्सिटी अँड द ड्रिफ्ट वेलोसिटी. हे ड्रिफ्ट वेलोसिटी आणि इलेक्ट्रिक करंट मधलं रिलेशन. सो कधी कधी एक्झाम मध्ये विचारतात इलेक्ट्रिक करंट देतात, एन देतात, एरिया ऑफ क्रॉस सेक्शन देतात, चार्ज ऑन इलेक्ट्रॉन देतात, ड्रिफ्ट वेलोसिटी काढायला सांगतात. सो हा फॉर्म्युला सुद्धा इम्पॉर्टंट आहे. ओके, इथे करंट डेन्सिटी देतील, एन देतील, ई देतील, ड्रिफ्ट वेलोसिटी काढायला सांगतात. किंवा ड्रिफ्ट वेलोसिटी देतील, एन देतील, ई देतील आणि जे फाइंड आउट करायला सांगतील. सो जे चा फॉर्म्युला काय झाला, जे इज इक्वल टू एन ई व्ही डी. करंट डेन्सिटी इज ऑल्सो वेक्टर क्वांटिटी. करंट डेन्सिटी ही पण कशी आहे, वेक्टर क्वांटिटी आहे. ओके, आणि वेक्टर फॉर्म मध्ये कसं लिहितात, जे बार इट इज इक्वल टू एन ई व्ही डी बार. जे बार इट इज इक्वल टू एन ई व्ही डी बार. सो हे सगळे ब्रॅकेटेड जे फॉर्म्युलेज आहेत ते अतिशय इम्पॉर्टंट आहेत, याच्यावरचे न्युमेरिकल्स विचारले जातात. सो हे सगळे तुम्हाला जे फॉर्म्युलेज आहेत ते बाय हार्ट असले पाहिजे. ओके, नेक्स्ट आर्टिकल ओहम्स लॉ. ओहम्स लॉ एन आर्टिकल इज गिवन ऑन पेज नंबर 209. ओहम्स लॉ, ओके, अ फेमस लॉ इन करंट इलेक्ट्रिसिटी. This law gives the relationship between electric current and potential difference. Okay, I and V, electric current and electric potential difference madla relation ha law aplyala deto, the basic and simple law in electricity. Okay, the simpler circuits astat ki jacha madhe fakta ek रेजिस्टर आहे, एक असा कंडक्टर आहे, मेटल वायर आहे, एक सेल आहे, ओके, प्लग की, असं जे सिम्पलर कनेक्शन आहे, ओके, त्यासाठी जर मला व्हॅल्यूज फाइंड आउट करायचे असतील, म्हणजे या सर्किटमध्ये जर मी सेल यूज केला ऑफ पोटेन्शियल डिफरन्स व्ही, एक रेजिस्टर आहे आर इतक्या रेजिस्टन्सचा, आणि जर मला कोणी करंट फाइंड आउट करायला सांगितला तर मी इझिली ओहम्स लॉ यूज करून तो फाइंड आउट करू शकते. ओके, मीन्स सिम्पलर सर्किट्स मध्ये इलेक्ट्रिक करंट आणि पोटेन्शियल डिफरन्स मधलं जे रिलेशन आहे ते कोण देतं आपल्याला, ओहम्स लॉ देतो. ओके,
आणि हे जे रिलेशनशिप आहे हे फर्स्ट कोणी सांगितलेलं आहे तर सर जॉर्ज सायमन ओहम. ओके, इन 1828 त्यांनी हा लॉ जो आहे तो पुट फोर्थ केलेला आहे. आता 12th स्टँडर्डमध्ये तुम्हाला याचा एक नेक्स्ट स्टेज तुम्हाला लॉ आहे आणि त्याला बोललं जातं किरचॉप्स लॉज. ओके, किरचॉप्स लॉज. आता इथे जर दोन तीन रजिस्टर असते, दोन तीन EMF सेल्स असत्या, सेल इथे आहेत, ड्राय सेल्स आहेत, तर तुम्ही ओहम्स लॉच्या सहाय्याने इलेक्ट्रिक करंट आणि EMFच्या व्हॅल्यूज फाइंड आउट करू शकला नसता. ओहम्स लॉ हा कॉम्प्लिकेटेड सर्किटसाठी ॲप्लिकेबल नाही. त्या कॉम्प्लिकेटेड सर्किट्समध्ये तुम्हाला किरचॉप्स लॉ यूज करावे लागतात की जे नेक्स्ट इयरला 12th स्टँडर्डमध्ये तुम्हाला पुन्हा करंट इलेक्ट्रिसिटी नावाचा चॅप्टर आहे, सेम चॅप्टर, त्याच्यामध्ये तुम्हाला या लॉज पासून सुरुवात करायची आहे. ओके, सो आपण 11th पाहणार आहोत ओहम्स लॉ, द बेसिक लॉ विच गिव्ज द रिलेशनशिप बिटवीन इलेक्ट्रिक करंट अँड द पोटेन्शियल डिफरन्स. ओके, सो द लॉ काय सांगतो ते बघा. अकॉर्डिंग टू दिस ओहम्स लॉ, ॲज लॉंग ॲज इफ द फिजिकल स्टेट ऑफ अ कंडक्टर रिमेन्स द सेम. ओके, म्हणजे माझ्याकडे एखादा कंडक्टर आहे, फॉर एक्झाम्पल दिस इज अ कंडक्टर, अ रेजिस्टर मीन्स अ कंडक्टर, ॲज लॉंग ॲज इट्स फिजिकल स्टेट रिमेन्स द सेम. ओके, मी शब्द कुठला वापरला आहे बघा, फिजिकल स्टेट ऑर फिजिकल कंडिशन. सो फिजिकल स्टेटमध्ये काय काय येतं, तर लेंथ ऑफ द कंडक्टर, देन एरिया ऑफ क्रॉस सेक्शन ऑफ द कंडक्टर, टेम्परेचर ऑफ द कंडक्टर. थ्रूआउट द एक्सपेरिमेंट या कंडक्टरची किंवा रेजिस्टरची जी लेंथ आहे ती सेम असली पाहिजे, तिचा एरिया ऑफ क्रॉस सेक्शन हा सुद्धा सेम असला पाहिजे, मी ज्या सराउंडिंगमध्ये हा एक्सपेंड करते त्या सराउंडिंगचं टेम्परेचर सुद्धा कॉन्स्टंट राहिलं पाहिजे. ओके, सो ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर त्याची लेंथ सेम असली पाहिजे, एरिया ऑफ क्रॉस सेक्शन सेम असला पाहिजे, तर त्याला बोलायचं फिजिकल स्टेट ऑफ द कंडक्टर रिमेन्स दी सेम. सो ह्या जर सगळ्या गोष्टी सेम असतील, ओके, कॉन्स्टंट असतील, तर पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस द एम्स ऑफ अ कंडक्टर इट इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द करंट विच इज फ्लोईंग थ्रू द कंडक्टर. आता इथे मी हा रेजिस्टर या ड्राय सेलच्या अक्रॉस कनेक्ट केलेला आहे, बॅटरी सेलच्या अक्रॉस कनेक्ट केलेला आहे, इथे हायर पोटेन्शियल आहे आणि इथे काय आहे लोअर पोटेन्शियल आहे, मीन्स इथे पोटेन्शियल आहे V, या बाजूला आपण किती अज्यूम करूया 0. सो दिस पॉईंट इज मेंटेन ॲट अ पोटेन्शियल V अँड दिस पॉईंट इज मेंटेन ॲट पोटेन्शियल 0. सो इलेक्ट्रिक करंट कुठून कुठे फ्लो होतो, हाय पोटेन्शियल टू लो पोटेन्शियल. आता इथे हे जे टर्मिनल आहे टर्मिनल A, दिस टर्मिनल इज ॲट द हायर पोटेन्शियल बिकॉज इट इज कनेक्टेड टू द पॉझिटिव्ह टर्मिनल ऑफ द सेल. सेलच्या पॉझिटिव्हला कनेक्ट केलेला आहे म्हणून हा हायर पोटेन्शियलला झाला, आणि हा पॉईंट सेलच्या निगेटिव्हला कनेक्ट केलेला आहे म्हणून हा लोअर पोटेन्शियल. आणि इलेक्ट्रिक करंट हा कुठे फ्लो होतो, हायर पोटेन्शियल टू लोअर पोटेन्शियल, राईट. सो अकॉर्डिंग टू दिस लॉ, ॲज लॉंग ॲज द फिजिकल स्टेट ऑफ अ कंडक्टर रिमेन्स द सेम, द पोटेन्शियल डिफरन्स विच इज मेंटेन्ड अक्रॉस द एंड्स ऑफ अ कंडक्टर इट इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द इलेक्ट्रिक करंट विच इज फ्लोईंग थ्रू द कंडक्टर. ओके, या दोन एंड्समध्ये जे पोटेन्शियल डिफरन्स असणार आहे ते कोणाशी प्रपोर्शनल असणार आहे, याच्यामधून फ्लो होणाऱ्या करंटशी. जर मी पोटेन्शियल डिफरन्स वाढवलं तर इलेक्ट्रिक करंट सुद्धा वाढणार, जर मी पोटेन्शियल डिफरन्स कमी केलं तर इलेक्ट्रिक करंट सुद्धा काय होणार आहे, कमी होणार आहे. दिस इज द मिनिंग ऑफ डायरेक्ट प्रपोर्शनॅलिटी. ओके, एक वाढला तर दुसराही वाढणार, एक कमी झाला तर दुसरा सुद्धा काय होणार, कमी होणार. ओके, सो वी कॅन राईट द व्ही इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू आर. ओके, आता आपण हे प्रपोर्शनॅलिटी साईन रिप्लेस करू शकतो बाय इंट्रोड्युसिंग अ प्रपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट, अँड दॅट प्रपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट इज नथिंग बट द आर. ओके, अँड वॉट इज मीन बाय आर, मी ऑलरेडी 10th पर्यंत हा लॉ पाहिलेला असणार आहे. आर मीन्स व्हॉट, रेझिस्टन्स, आर मीन्स रेझिस्टन्स ऑफ द वायर ऑर कंडक्टर. रेझिस्टन्स, रेझिस्टन्स मीन्स अपोजिशन टू द फ्लो ऑफ करंट. व्हॉट, रेझिस्टन्स मीन्स अपोजिशन टू द फ्लो ऑफ करंट. इथे जो करंट फ्लो होतोय, ओके, त्या करंटला अपोज करण्याचं काम हा कोण करतो, हा रेझिस्टन्स. ओके,
So resistance roughly means opposition to the flow of current. Okay. आणि याच्यावरून हा आपण असं लिहू शकतो आर इज इक्वल टू व्ही बाय आय. ओके, हा एक्सप्लेन तुम्हाला प्रॅक्टिकलमध्ये सुद्धा करायचा आहे आणि सिम्पल आणि बेसिक स्टेटमेंट याचं आहे. सो दिस इज नथिंग बट दी ओहम्स लॉ. आर इज द रेझिस्टन्स ऑफ द वायर अँड व्ही इज द पोटेन्शियल डिफरन्स अँड आय इज नथिंग बट द इलेक्ट्रिक करंट. ओके, सो एक्झाममध्ये विचारलं जातं स्टेट दी ओहम्स लॉ इन करंट इलेक्ट्रिसिटी. तर तुम्हाला फक्त डायग्राम काढणार असेल तर काढा, अदरवाईज फक्त स्टेटमेंट तुम्हाला मेन्शन करायचं आहे. ॲज लॉंग ॲज इफ द फिजिकल स्टेट ऑफ अ कंडक्टर रिमेन्स द सेम द पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस द एंड्स ऑफ अ कंडक्टर इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द करंट फ्लोईंग थ्रू द कंडक्टर. ओके, अँड देन जस्ट इंट्रोड्युस द प्रपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट अँड हियर प्रपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट इज नथिंग बट द रेझिस्टन्स ऑफ द वायर. सो रेझिस्टन्स इट इज इक्वल टू V upon I. Okay. Now, what about the SI unit of the resistance? Resistance is a very well-known quantity from the electricity. Okay. So, SI unit of resistance is nothing but SI unit of R, resistance. Okay. So, SI unit of potential difference. काय असतं ते? Volt. And SI unit of current is ampere. Right? So, volt per ampere. Volt per ampere is the SI unit of resistance. Okay? Tala azun ek special naav ahe. SI unit of resistance la. Tala cha apan kai bolto? Ohm. Okay? Ohms ni ha law put forth ke lila ahe. So, tacha memory madhe. Resistance cha ekka unit la kai bolo jata? Ohm. It is a special name ahe. Ohm. And the symbol of ohm is like this. This is the symbol of ohm. Okay, so सगळे युनिट्स आणि त्यांचे सिम्बॉल्स हे तुम्हाला माहिती पाहिजे. रेझिस्टन्स SI युनिट ऑफ रेझिस्टन्स इज नथिंग बट दी ओहम. ओके, नाव फॉर द डायमेन्शन्स ऑफ द रेझिस्टन्स. ओके, तुम्हाला जर कोणी डायमेन्शन्स विचारले रेझिस्टन्सचे तर तुम्ही कसं लिहिणार आहात? डायमेन्शन्स ऑफ रेझिस्टन्स इज इक्वल टू डायमेन्शन्स ऑफ V अपॉन डायमेन्शन्स ऑफ I. ओके, व्होल्टेज अपॉन इलेक्ट्रिक करंट. मग आता तुम्हाला व्होल्टेज डायमेन्शन्स माहिती पाहिजे आणि तुम्हाला इलेक्ट्रिक करंटचे सुद्धा डायमेन्शन्स माहिती पाहिजे. याला व्होल्टेज बोलतात, याला पोटेन्शियल डिफरन्स बोलतात, याला पोटेन्शियल बोलतात. ओके, याला कधी कधी इलेक्ट्रिक पोटेन्शियल सुद्धा बोलतात. सो कन्फ्यूज व्हायची गरज नाही. व्होल्टेज, पोटेन्शियल डिफरन्स, पोटेन्शियल हे सगळे वर्ड्स आपण कोणासाठी वापरतो? व्ही साठी यूज करतो. ओके, पण लक्षात घ्या इथे व्ही म्हणजे व्हेलॉसिटी नाही. मुलं एक्झामिनेशन मध्ये चुकून व्ही मीन्स व्हेलॉसिटीचे डायमेन्शन्स युज करतात. ओके, सो सिम्बॉल्स हे केअरफुली लिहायचे आहेत आणि त्यांचं मिनिंग सुद्धा केअरफुली लक्षात ठेवायचं आहे. ओके, सो आता व्ही कसा फाइंड आउट करणार? आपला लास्ट टॉपिक मध्ये आपण जो हा फॉर्म्युला पाहिलेला आहे ना, इलेक्ट्रिक पोटेन्शियल इक्वल्स टू इलेक्ट्रिक वर्क डन अपॉन चार्ज. सो तुम्हाला वर्क डनचे डायमेन्शन्स लिहावे लागतील, तुम्हाला चार्ज डायमेन्शन्स लिहावे लागतील. ओके, सो हे डायमेन्शन्स काढून इथे सबस्टिट्यूट करा. इलेक्ट्रिक करंटचे डायमेन्शन्स तुम्हाला माहिती आहेत, आय रेस टू वन, बिकॉज इलेक्ट्रिक करंट इज वन ऑफ द फंडामेंटल क्वांटिटीज. सबस्टिट्यूट द डायमेन्शन्स ऑफ दीज टू अँड जस्ट सिम्प्लिफाय. ओके, यू विल गेट द डायमेन्शन्स फॉर रेझिस्टन्स. ओके, आता हे तुमचं होमवर्क आहे, तुम्ही हे स्वतःचे स्वतः करू शकता. मी फॉर्म्युला ऑलरेडी दिलेला आहे. डायमेन्शन्स ऑफ वर्क डेन M1 L2 T2 -2. And what are the dimensions of charge? It's I raised to 1, T raised to 1. So substitute these dimensions here. Write the dimensions of current as I raised to 1 and just simplify. Okay? So here's the resistance vishay. Okay? Kadhi kadhi vichartat, define 1 ohm resistance. Okay? 1 ohm resistance. So 1 ohm resistance apan kasa lihu shakto? This is voltage. So 1 volt upon 1 ampere. Okay? 1 व्होल्ट आणि खाली काय आहे? 1 अँपियर. म्हणजे हा आपला इथे रेजिस्टर होता. ओके, इथे सेल आहे आपला, इथे प्लग किया आहे. ओके, ऑन ऑफ, दिस इज रेजिस्टर अँड दिस इज नथिंग बट द व्ही. ओके, जर मी 1 व्होल्ट इतकं व्होल्टेज, ओके, ह्या दोघांच्या अक्रॉस मी ते डेव्हलप केलं, इफ द
potential difference across the ends of a conductor is 1 volt, then 1 ampere current flows through the wire. जेव्हा या दोन एंड्सच्या मध्ये 1 व्होल्ट इतकं पोटेन्शियल डिफरन्स असतं तेव्हा या वायर मधून किती करंट फ्लो होतो 1 एम्पियर. त्या वेळेचा जो रेझिस्टन्स आहे या वायरचा तो म्हणजे किती आहे 1 ओहम. किंवा मग तुम्ही तुमच्या युजुअल रफ लँग्वेज मध्ये बोलू शकता 1 ओहम रेझिस्टन्स इट इज इक्वल टू 1 व्होल्ट पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस द एंड्स ऑफ अ कंडक्टर अँड ऍट दॅट सेम टाइम 1 एम्पियर करंट इज फ्लोइंग थ्रू द कंडक्टर. राईट, ओके. सो अशा पद्धतीमध्येही तुम्ही ते मेन्शन करू शकता. सो हे झालं ओहम्स लॉचे फॉर्म्युला. ओके, नाव देर इज अ ग्राफ विच इज कॉल्ड ॲज आय व्ही कॅरेक्टरिस्टिक. ओके, ग्राफचं नाव आहे आय व्ही कर्व ऑर आय व्ही कॅरेक्टरिस्टिक्स. हे सुद्धा तुम्हाला ऑलरेडी झालेलं आहे. ट्वेल्थमध्ये आपल्याला सेमी कंडक्टर डिव्हायसेस म्हणून एक चॅप्टर येणार आहे. तिथे आपल्याला नंबर ऑफ सेमी कंडक्टर डिव्हायसेस स्टडी करायचे आहेत. PN जंक्शन, झीनर डायोड, सोलार सेल, देन LDR, ओके, ट्रान्झिस्टर, रेक्टिफायर, हे सगळे ऑसिलेटर्स तिथे येणार आहेत. आणि प्रत्येकाचं एक आय व्ही कॅरेक्टरिस्टिक तुम्हाला स्टडी करायचं आहे. व्हॉट इज मीन बाय दिस आय व्ही कर्व? आय व्ही कर्व मीन्स द रिलेशनशिप बिटवीन इलेक्ट्रिक करंट अँड पोटेन्शियल डिफरन्स. ओके, बट ग्राफिकली, ग्राफच्या फॉर्मॅटमध्ये आपण हे दाखवणार आहोत. ओके, सो आपलं ओहम्स लॉ काय होता? व्ही इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू दी आर. राईट, व्ही इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू आर. सो दिस इज अवर एक्स ऍक्सिस अँड दिस इज अवर वाय ऍक्सिस. ओके, जर मी इकडे व्ही घेतला, ऍक्च्युली ग्राफ लिहिताना आधी इथे कुठली फिजिकल क्वांटिटी आहे ती मेन्शन करायचं आहे, पोटेन्शियल डिफरन्स. तिचा सिम्बॉल इथे मेन्शन करायचा आहे, व्ही विथ द सिम्बॉल ऑफ द पोटेन्शियल डिफरन्स, आणि पुढे त्याचं युनिट असणार आहे. ओके, नेहमी लक्षात ठेवा जेव्हा तुम्ही प्रॅक्टिकल्समध्ये ग्राफ्स काढता तेव्हा हे अशा पद्धतीने आले पाहिजेत. तुमच्याकडे ग्राफ पेपर्स असतात, एक्स ऍक्सिस, वाय ऍक्सिस. ओके, एक्स ऍक्सिसवरती जी क्वांटिटी आहे तिचं कम्प्लीट नाव, तिचा सिम्बॉल आणि तिचं युनिट. ऑन वाय ऍक्सिस वी आर टेकिंग इलेक्ट्रिक करंट. सो करंट आय इन एम्पियर, ऍक्च्युली मिली एम्पियर्स मध्ये असतात पण आपण इथे एम्पियर मध्ये डिरेक्टली आता प्लॉट करूया. ओके, सो पोटेन्शियल डिफरन्स वर्सेस करंट स्ट्रेट फॉरवर्ड आहे. पोटेन्शियल डिफरन्स वाढला तर इलेक्ट्रिक करंट पण काय होतोय, वाढतोय. मीन्स देर इज अ लिनियर रिलेशनशिप बिटवीन इलेक्ट्रिक करंट अँड व्होल्टेज. बघा काय आहेत, तर लिनियर रिलेशनशिप बिटवीन, पोटेन्शियल डिफरन्स वाढत गेला तर इलेक्ट्रिक करंट पण कसा वाढतोय, लिनियरली वाढतो. ओके, सो दिस इज द आय व्ही कर्व फॉर द ओहम्स लॉ. ओके, आणि जर मी आता स्लोप काढला, तुम्हाला स्लोप काढायला पण मे बी येत असेल, झालेला असेल. स्लोप 10 पर्यंत, स्लोप इज इक्वल टू वाय टू मायनस वाय वन अपॉन एक्स टू मायनस एक्स वन. आणि मे बी तुम्हाला पेपर फर्स्ट मध्ये मोशन इन वन डायमेन्शन हा चॅप्टर आता सुरू असेल, यु नो, वन डायमेन्शन टू डायमेन्शन, त्याच्यामध्ये तुम्ही हे स्लोप, डेरिवेटिव्ह, इंटिग्रेशन हे सगळं बऱ्यापैकी स्टडी केलेलं आहे. ओके, या वर्षी तुम्हाला पेपर फर्स्ट मध्ये चॅप्टर्स जास्त आहे तो सिलेबस व्हास्ट आहे, आणि सेक्शन सेकंडचा सिलेबस हा रिड्यूस्ड फॉर्म मध्ये आहे, त्याच्यामध्ये जास्त काही कंटेंट मेन्शन केलेला नाही. करंट इलेक्ट्रिसिटी म्हणजे आत्ता आपला जो चॅप्टर सुरू आहे, त्यानंतरचा मॅग्नेटिझम और मॅग्नेटिक मटेरियल असं काहीतरी नाव आहे, नंतरचे दोन चॅप्टर्स एंट्रन्समध्ये इम्पॉर्टंट नाही आहे, जे सेक्शन सेकंडमध्ये आहे. एक जो आहे तो सेमी कंडक्टर डिव्हायसेस आणि एक जो आहे तो इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स. त्याच्यामध्ये थिअरीलाच क्वेश्चन विचारला तर अदरवाईज एंट्रन्समध्ये त्याच्यावरचे क्वेश्चन्स हे येत नाहीत. ओके, बट ट्वेल्थमध्ये जो सेक्शन सेकंड आहे तो अतिशय इम्पॉर्टंट आहे आणि त्याच्यामध्ये 10 चॅप्टर्स आहे. ओके, सो इलेव्हन्थमध्ये हे जे एंट्रन्स आहे, जे जास्तीचे पॉईंट्स तुम्हाला मेन्शन केलेले ते सेक्शन फर्स्टमध्ये आहे, हे लक्षात घ्या. ओके, सो त्याची तयारी खूप चांगली कर. ओके, सो स्लोप इज इक्वल टू वाय टू मायनस वाय वन अपॉन एक्स टू मायनस एक्स वन, क्वांटिटी विच इज टेकन अलॉंग वाय ऍक्सिस डिवायडेड बाय क्वांटिटी विच इज टेकन अलॉंग एक्स ऍक्सिस. जी क्वांटिटी वाय ऍक्सिसच्या अलॉंग आहे ती तिच्यामधला दोघांच्या मधला डिफरन्स,
आणि जी क्वांटिटी एक्स ऍक्सिस अलॉन्ग आहे तिच्यामधला डिफरन्स. ओके, सो आता इथे बघा, स्लोप इट इज इक्वल टू जे आपण एक्स वाय ऍक्सिस वरती घेतलेलं आहे ते आपण काय मेन्शन केलेलं आहे, करंट. त्या दोन करंट्स मधला हा डिफरन्स आहे, मीन्स आय टू मायनस आय वन. ओके, बरोबर ना, इथे एक काहीतरी करंटची व्हॅल्यू मिळेल मला आणि इथे एक काहीतरी मला करंटची व्हॅल्यू मिळेल, राईट. मी जे याला आय टू बोलले आणि याला काय बोलले, आय विन. इथे मला काहीतरी एक पोटेन्शियल डिफरन्सची व्हॅल्यू मिळेल, व्ही विन, आणि इथे मला काहीतरी एक पोटेन्शियल डिफरन्सची व्हॅल्यू मिळणार आहे, राईट. ओके, मीन्स इथे वाय टू मायनस वाय वन अपॉन एक्स टू मायनस एक्स वन. सो मी रफली असं म्हणू शकते करंट अपॉन व्होल्टेज, कारण दोन करंट्स मधला डिफरन्स सुद्धा करंट असणार आहे, दोन व्होल्टेजेस मधला डिफरन्स पण काय असणार आहे, व्होल्टेज आहे. ओके, सो स्लोप इज इक्वल टू, मी आता हे असं लिहू शकते, वन अपॉन आर, बिकॉज आर इज इक्वल टू व्ही बाय आय. इलेक्ट्रिकल व्होल्टेज अपॉन आय मीन्स काय होता आपला रेजिस्टन्स, आणि इथे मला स्लोप मिळालेला आहे आय अपॉन व्ही, इट इज मी इट मीन्स दॅट वन अपॉन आर. बघा लक्षात येते का, सो इथे या ग्राफचा स्लोप म्हणजे काय असणार आहे, वन अपॉन आर, रेसिप्रोकल ऑफ द रेजिस्टन्स. आणि एक खूप इम्पॉर्टंट क्वांटिटी आहे, रेसिप्रोकल ऑफ रेजिस्टन्स इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज कंडक्टन्स. काय म्हणतात त्याला, कंडक्टन्स. रेसिप्रोकल ऑफ रेजिस्टन्स इट इज कॉल्ड ॲज कंडक्टन्स. व्हॉट, रेसिप्रोकल ऑफ रेजिस्टन्स इज नथिंग बट द कंडक्टन्स. सो तुम्हाला एमसीक्यू ला विचारलं जाऊ शकतं, अशा पद्धतीचा ग्राफ देतील, करंट वाय ऍक्सिस वरती, पोटेन्शियल डिफरन्स एक्स ऍक्सिस वरती, आणि विचारतील व्हॉट इज द स्लोप ऑफ द ग्राफ, आणि वेगवेगळ्या व्हॅल्यूज देतील, रेजिस्टन्स, कंडक्टन्स, अशा पद्धतीच्या. सो असा जर ग्राफ असेल, करंट अलॉंग वाय ऍक्सिस, पोटेन्शियल डिफरन्स अलॉंग एक्स ऍक्सिस, तर मला जो स्लोप मिळतो तो काय असतो, कंडक्टन्स, रेसिप्रोकल ऑफ द रेजिस्टन्स. ओके, कधी कधी ते म्हणतात डिफाईन कंडक्टन्स, स्टेट इट्स एस आय युनिट अँड डायमेन्शन. तुम्हाला रेजिस्टन्सचं युनिट, डायमेन्शन सगळं माहिती आहे, सो तुम्ही कंडक्टन्सचं सुद्धा लिहू शकता. सो व्हॉट इज दी एस आय युनिट ऑफ कंडक्टन्स, व्हॉट इज द एस आय युनिट ऑफ कंडक्टन्स, एस आय युनिट ऑफ कंडक्टन्स. ओके, सो त्याचं एस आय युनिट काय असणार आहे, वन अपॉन आर, आणि रेजिस्टन्सचं एस आय युनिट काय आहे, ओहम, राईट, वन अपॉन ओहम. रेजिस्टन्स एस आय युनिट ओहम, यालाच हे कधी कधी असं सुद्धा लिहितात मोफ, एम एच ओ, यालाच कधी कधी असं लिहितात ओहम इनव्हर्स. वन अपॉन ओहम मीन्स ओहम इनव्हर्स. ओके, आणि यालाच अजून एक नाव आहे सीमेन. ओके, सो कुठलंही एक युनिट तुम्ही प्रेफर करू शकता, मोस्टली ओहम इनव्हर्स और वन अपॉन ओहम यूज केलं जातं. ओके, डायमेन्शन्स तुम्ही स्वतःच्या स्वतः फाइंड आउट करू शकता. रेसिप्रोकलच्या डायमेन्शनचं फक्त काय असणार आहे, तर रेजिस्टन्सच्या डायमेन्शनचा फक्त रेसिप्रोकल असेल. ओके, ते मीन्स डायमेन्शन्स ऑफ द कंडक्टन्स, राईट. आता जर ग्राफ हा असा असेल, सपोज जर ग्राफ हा असा विचारला, इकडे पोटेन्शियल डिफरन्स आणि इकडे करंट, ओके, तरी सुद्धा स्ट्रेट लाईन नेचर असणार आहे, करंट वाढला की पोटेन्शियल डिफरन्स काय होणार आहे, वाढणार आहे. ओके, मग या सिच्युएशन मध्ये स्लोप काय असेल ते बघा. आता स्लोप इट इज इक्वल टू, ओके, सो स्लोप मीन्स क्वांटिटी विच इज टेकन अलॉन्ग वाय ऍक्सिस, क्वांटिटी टेकन अलॉन्ग एक्स ऍक्सिस, राईट. सो वाय ऍक्सिसला आता काय आहे, व्होल्टेज डिवायडेड बाय करंट. सो या ठिकाणी स्ट्रेट फॉरवर्ड माझा रेसिप्रोक, या ठिकाणी स्ट्रेट फॉरवर्ड माझा स्लोप काय असणार आहे, रेजिस्टन्स. ओके, सो कुठली फिजिकल क्वांटिटी कोणत्या ऍक्सिस वरती आहे हे सुद्धा मॅटर करतं. ओके, सो इथे स्ट्रेट फॉरवर्ड मला जे मिळणार आहे ते आता काय मिळेल, तर व्ही बाय आय. सपोज आता मी हा जर हॉरिझॉन्टल मांडला आणि हा थीटा आहे, ओके, सो इथे थीटा सुद्धा स्लोप असणार आहे. मी जर इथे टॅन थीटा काढला, बघा या ट्रायंगलमध्ये जर मी टॅन थीटा काढला, तर दिस इज नथिंग बट द व्होल्टेज, राईट, आणि हा एवढा पोर्शन म्हणजे काय असणार आहे, करंट मधला डिफरन्स मधला फरक, म्हणजेच काय आहे हा आय. सो व्ही अपॉन आय, राईट, टॅन थीटा मीन्स अपोजिट साईड टू द ऍडजसंट साईड, बरोबर आहे ना, विरुद्ध बाजू डिवायडेड बाय लगतची बाजू. सो टॅन थीटा इज इक्वल टू व्ही अपॉन आय,
and v upon I means r. So हे पण येऊ शकतो tan theta it is equal to r. बघा लक्षात येते का. So दोन मार्क्स साठी क्वेश्चन असेल डिफाइन एंड एक्सप्लेन, डिफाइन ऑर स्टेट एंड एक्सप्लेन द ओहम्स लॉ. तुम्हाला स्टेटमेंट मेन्शन करायचं आहे, त्यानंतर तुम्हाला फॉर्म्युलेज मेन्शन करायचे आहेत आणि ग्राफ काढला तर अजून उत्तम. ओके, थँक्यू.